सबस्क्रायबर आहेत जे आपल्याला भेटायला आलेत मुंबईवरनं. गणपती बाप्पा गणपती बाप्पा होता जायचंय मुंबईला, त्याच्यामुळे एक आनंदाची बातमी अशी आहे. चालायला पण होत नव्हतं आणि एवढं बोलवतात, आग्रह करतात, ते व्हिडिओ बघतात घरी बसून. म्हातारी माणसं गावी येऊ शकत नाही ना, ते गाव बघतात मग बरं वाटतं. मागे तुम्ही म्हणजे सर्व सबस्क्रायबर आहेत जे आपल्याला भेटायला आलेत मुंबईवरनं. म्हणजे शेजारी बोरामवाडी म्हणजे गाव आहे, तिथे तुम्ही राहता ना, आणि गणपतीसाठी आलात आणि ते आपल्याला भेटायला आले सर्व. फटाके फुटायला लागले बघ. हो बसा, मी आली आहे पटकन. चला लवकर, लेट झालं. शेरू मी आली हा. चला लवकर लवकर, उशीर झाला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक हे आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता आम्ही निघालो आहे विसर्जन करायला. म्हणजे आज गणपतीचं विसर्जन आहे, तर जुन्या घरी आम्ही आता जायला निघालो आहे. तर कुणालला मगाशीच गेलं आहे पुढे आणि आत्ता आम्ही चाललो आहे. म्हणजे जाऊन ना पटकन यायचं आहे, म्हणजे समजा ना एक 15-20 मिनटं थांबणार आणि मग आम्ही लगेच निघून येणार. थोडंसं दुसरं पण आपलं एक काम आहे, ते तुम्हाला मी नंतरला सांगेन. पण आत्ता पटापट जाऊया. वाघ्या शिरू बघा कसे ओरडत आहेत ते. आपण आपलं धावत आलो. आम्हाला वाटलं उशीर झाला. टॉमी बघतोय आपल्याला. इथे माझ्याकडे बघा. हा करा. काढते ना भाऊजी. काढले करा. 1 2 3 4 बोल गणपती बाप्पा जय जयकार बोल बोल. अरे एक कसा राहायचं एकामध्ये सगळं असं तरी बोल, आवाज तरी काय तोंडात. नैवेद्य देवाचा. काय आहे काय रवी पाया पडून घ्या, लोक पाया पडून घ्या. मान्य कर. आम्ही अज्ञान लेकरू आहेत. आमच्या हातून काय चुका झाली असेल ते तुझ्या पोटात घालून आमका माफ कर रे देवा महाराज. आणि आमच्यावर सदैव तुझ्या कृपेचा आशीर्वाद ठेव रे देवा महाराज. सेवा करून घे रे महाराज. गणपती बाप्पा मोरया. ए रवी हात लावा. गणपती बाप्पा मोरया. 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 मोरया. जोरात बाबू, जोरात. गणपती बाप्पा मोरया. डब्यात घेतो ना पण पुढे घ्या. पुढे पाया पड कुणाला. गणपती बाप्पा मोरया. पाया पड. अरे हारिंग लोटांगण घाल ना. असा जय जय बाप्पा असं करायचं. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
हा लांब लाव लांब लाव फटाके लावताय तिथे. आता गणपतीला बाहेर काढतायत. बापरे केवढा मोठा आहे बाबू घरात हो. मोरया. पेटला पेटला पेटला. हा बापरे. गाणं बोला गाणं. गाणं बोला. चिंबुल चिंबुल बोला. काय नाही चल घाबरू नको मी आहे. मी आहे चल. गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लाडू मोदक येऊन या. पुढच्या वर्षी लवकर या. वर बघ बाबू वर लक्ष दे. हे मया लक्ष द्या. गाणं म्हणा. बाप्पा चालले आपल्या गावाला पडे ना आमुच्या मनाला. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. बाप्पा चालले. गाणं बंद झाला. मोरया मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. लाडू मोदक घेऊन या. गणपती बाप्पा मोरया. परत आवाज बंद झाला. गणपती बाप्पा मोरया. हे गाण्याचे गाणं घे तो आला परत. गाणं बोला गाणं. असंच काय. गणपती बाप्पा मोरया. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. चार पाच अरे गणपतीचा थाट भाट काय. मोरया मोरया. अशी त्याची आहे ना हा मनाला. बाप्पा चालले. पडे रामच्या मनाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गावाला घेतलं आता फोडून टाक लगे. शांत काय तुला माझं
चांगलं वाटतं ना पाण्यातून चालतं ना. हां स्वच्छ पाणी एकदम. ही टोपी कोणाची राहिली. कसं पाणी झऱ्याचं. ऐकलं काय त्याला फोन लावतो बाहेरून. तर मी की नाही घरी आली ताईंनो पटकन म्हणजे जास्त वेळ मी तिथे थांबली नाही. गणपती फक्त खाली पोचले धरणाकडे आणि मग आम्ही निघून आलो घरी. कारण मला जेवण पण करायचं होतं आणि नाश्ता बनवायचा होता. जायचं आहे मुंबईला त्याच्यामुळे पॅकिंग पण थोडीशी बाकी होती ती आता पटापट करून घेतली. दाखवते तुम्हाला. आता की नाही झटपट मी खिचडीच लावली कारण म्हटलं प्रवास करायचा आहे ते म्हटलं खिचडी बरं पडेल म्हणजे हलकं जेवण. आणि तीच सकाळपासून घाई गडबड त्याच्यामुळे आज शूटिंग करायला पण मला असं उशीर झाला. भाग्या कुठे गेला. भाग्या भाग्या झोपलाय. हां आम्ही आता गेलो होतो ना गणपती सोडायला. आणि हा बघा हा मी दोघांना बाहेर ठेवून गेलो होतो. आणि हे बघा ही अशी बॅग पॅकिंग करून ठेवली आहे. जास्त नाही एक 3-4 दिवसाचे कपडे पॅकिंग केलेले आहेत. आणि आता मला फक्त दिवाबत्ती करून घ्यायचे अगोदर कारण झाले 6:45 होत आलेत. वाग्या पंखा फॅन लाव ना त्यांना वाटतं गरमी होते वाटतं. काय रे आता हा बाहेरून भटकून आलाय आत्ता. वाघ्याशिवरून झोपले जातात त्यांना झोपवलं आणि आता गपचूप आम्ही निघालोय. कुणाला चल लवकर बॅगा घे. एक बॅग टाकले गाडीमध्ये आणि एक बाकी आहे कुणालकडे आहे ती. चल लवकर. हे लॉक घे लॉक घे. झोपलेत ना दोघं. दोघं पण गाढ झोपलेत वाघ्याने शेरू. काळोखीत काय की काय. आवाज करू नको उठतील ते. उजेड चांगला आहे. हां तेच ते काय आहे. कुणाल खुश आहे पण हां खुश आहे एकदम. हे फोन करा. हां चल आणि फोनला चार्ज वगैरे कर टायमात. आणि आजचा दुसरा दिवस. रात्री घरी येईपर्यंत आम्हाला भरपूर उशीर झाला म्हणजे 11 वाजले. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये कुणाल गाडीमध्ये बसताना. तर कुणाल गेला आहे मुंबईला. एक आनंदाची बातमी अशी आहे की त्याने की नाही ऑनलाईन जॉबसाठी अप्लाय केलं होतं आणि मग समोरून त्यांचा रिप्लाय आला की तुम्ही इंटरव्ह्यूसाठी या म्हणून. त्याच्यामुळे अर्जंटमध्ये त्याला मुंबईला जावं लागलं. थोडीशी चिंता वाटत होती आम्हाला की म्हणजे चिंता ह्या गोष्टीची की पहिल्यांदाच आपल्यापासून लांब जाणार तो आणि प्रवास त्याने कधी असा एकट्याने केलेला नाही. त्याच्यामुळे थोडीशी काळजी आम्हाला वाटत होती दोघांना पण. आता कुणालच्या बाबा घरी नाही आहेत ते आता तरळ्यात गेलेत भाडं घेऊन. नाहीतर ते पण तुमच्याशी बोलले असते. पण ठीक आहे आताच त्याच्याशी ना फोनवरती बोलणं झालं. तो व्यवस्थित पोचला आहे मुंबईमध्ये. आता पुढचं जे काही होईल आता काय लगेच काय जॉबचं होणार नाही इंटरव्ह्यू दिल्यानंतर पण होईल काहीतरी. कुठेतरी अशी आशा वाटते होईल काहीतरी चांगलं. ही झाली आनंदाची बातमी. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.